Hello, welcome in Electrical Engineer YouTube channel. In previous video, we have studied the syllabus topic 1.6.1, Table of Parts and Their Functions, syllabus topic 1.7, Generation of Rotating Magnetic Field, RMF. How RMF is generated in three-phase induction motor. We have studied in detail production of RMF, speed of RMF, direction of RMF, types of induction motor, wound rotor or slip ring type rotor, squirrel cage rotor, syllabus topic 1.8.2, squirrel cage rotor. These are the types of three-phase induction motor. And last one is comparison of two types of rotor. We have studied in previous video, syllabus topic 1.8.3, comparison of two types of rotors. Okay. Now today's today's video, we will going to study syllabus topic 1.9, principle of operation of three-phase induction motor. Principles तत्वे of operation, कार्य करण्याची तत्वे of three-phase induction motor. On this topic in MSBT exam, many time question is asked. Summer 5, summer 9, winter 9, summer 12, winter 12, like this up to winter 17. The question is asked on this topic, principle of operation of three-phase induction motor. That's why this point is important. The principle of operation for a three-phase induction motor is explained in this section. The principle of operation for a three-phase induction motor is explained in this section. थ्री-फेज इंडक्शन मोटर ऑपरेट होण्याची जे काय प्रिन्सिपल आहेत, नियम आहेत, ते या सेक्शनमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. द थ्री-फेज इंडक्शन मोटर कन्सिस्ट ऑफ ए स्टेटर और आर्मेचर वाइंडिंग. थ्री-फेज इंडक्शन मोटरमध्ये समाविष्ट असतात, कन्सिस्ट म्हणजे समाविष्ट, स्टेटर किंवा आर्मेचर वाइंडिंग. ओके, विच इज जे की ते स्टेशनरी अँड अ रोटर और फील्ड वाइंडिंग विच रोटेट्स. ओके, स्टेटर वाइंडिंग जी असते ती स्टेशनरी म्हणजे स्थिर असते, अँड फील्ड वाइंडिंग विच इज रोटेट, आणि जो फील्ड वाइंडिंग असतो तो रोटेट होत असतो. बोथ द स्टेटर अँड रोटर वाइंडिंग्स आर थ्री फेज वाइंडिंग्स. दोन्ही प्रकारचे वाइंडिंग जे आहेत, स्टेटर वाइंडिंग आणि रोटर वाइंडिंग, हे थ्री फेज वाइंडिंग आहेत. ओके, दोन्हीमध्येही थ्री फेज असतात, RYB. ओके, डिपेंडिंग ऑन द रोटर वाइंडिंग, रोटर वाइंडिंग वर अवलंबून द इंडक्शन मोटर्स आर क्लासिफाईड इंटू टू कॅटेगरीज. इंडक्शन मोटर हे दोन प्रकारामध्ये विभागले जातात. आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं होतं, स्लिप रिंग और वाउंड रोटर मोटर किंवा स्क्विरल केज रोटर. स्लिप रिंग म्हणजेच काय की त्याचे वाइंडिंग जे आहेत, आर्मेचरचे वाइंडिंग जे आहेत, ते स्लिप रिंगच्या मदतीने, शाफ्टवरती बसवलेल्या स्लिप रिंगच्या मदतीने, ब्रशच्या मदतीने आपण त्याच्यामध्ये एक्सटर्नल रेजिस्टन्स ॲड करू शकत होतो. त्याला आपण स्लिप रिंग किंवा वाउंड रोटर मोटर असे म्हणतो. ठीक आहे. स्क्विरल केज रोटर मोटर म्हणजेच काय की त्याचे जे ॲल्युमिनियम बार्स किंवा कॉपर बार्स असतात आर्मेचर वाइंडिंगचे, ते दोन्ही ठिकाणी आर्मेचरला एंड रिंग या प्लेटच्या मदतीने वेल्ड केलेले असतात, शॉर्ट केलेले असतात. द रोटर वाइंडिंग इज वाउंड सच दॅट द थ्री फेज आर ब्राउट आउट टू द थ्री स्लिप रिंग्स ऑन दी मोटर शाफ्ट. ओके, इथं पहा स्लिप रिंगचं थोडक्यात वर्णन दिलेलं आहे. द रोटर वाइंडिंग इज वाउंड, रोटर वाइंडिंग हे अशा पद्धतीने वाउंड केलेलं असतं, गुंडाळलेलं असतं, सच दॅट जसे की द थ्री फेजेस आर ब्राउट, तीन फेजेस जे असतात ते ब्राउट केलेले असतात. ब्राउट आउट म्हणजे बाहेर आणणे, टू द थ्री स्लिप रिंग्स ऑन दी मोटर शाफ्ट. ओके, द मोटर इन दिस केस इज कॉल्ड ॲज स्लिप रिंग और वाउंड रोटर मोटर. अशा प्रकारच्या मोटरला काय म्हणतात, स्लिप रिंग और वाउंड रोटर मोटर. इन्स्टेड ऑफ वाइंडिंग, ओके, आता इथे पहा वाइंडिंगच्या ऐवजी कॉपर बार्स, कॉपर पट्ट्या ज्या असतात, कॉपर बार्स, दॅट फॉर्म अ केज. ओके, जेणेकरून त्यांचं एक जाळी निर्माण होईल, इज यूज्ड ॲज रोटर. ओके, तो रोटर म्हणून वापरण्यात येतो. द रोटर बार्स आर शॉर्ट सर्किटेड. मग हे असे कॉपरचे जे रोटर बार असतात ते शॉर्ट सर्किटेड केलेले असतात ऑन वन एंड बाय एंड रिंग्स. ओके, ऑन वन एंड बाय एंड रिंग्स, एंड रिंगच्या मदतीने एका टोकाला ते शॉर्ट केलेले असतात. नो इलेक्ट्रिकल कनेक्शन्स कॅन मेड, कोणताही इलेक्ट्रिकल कनेक्शन आपण तिथे करू शकत नाही. कॅन मेड टू द रोटर कंडक्टर्स एक्सटर्नली, बाहेरून. ओके, बाहेरून कोणतंही इलेक्ट्रिकल कनेक्शन आपणाला तिथे करणे शक्य नसते.
द मोटर इज देन कॉल्ड ॲज स्क्विरल केज इंडक्शन मोटर. अशा प्रकारच्या मोटरला काय म्हणतात? स्क्विरल केज इंडक्शन मोटर. ओके. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन. आता पहा एक्झॅक्ट प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन काय आहे? द सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स दॅट टेक्स प्लेस इज ॲज फॉलोज. ओके. द सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स दॅट टेक्स प्लेस इज ॲज फॉलोज. ओके. ऑपरेट होण्याचे जे काही प्रिन्सिपल आहेत त्याच्यामध्ये क्षण आहेत, क्षण इव्हेंट्स. ओके. इव्हेंट्स म्हणजे क्रिया, क्षण आहेत, त्याचे काही सिक्वेन्स आहेत, क्रम आहे त्यांचा. ओके. तर तो क्रम खालीलप्रमाणे आहे. द 3 फेज स्टेटर वाइंडिंग ऑफ इंडक्शन मोटर इज कनेक्टेड टू द 3 फेज एसी सप्लाय. 3 फेज स्टेटर वाइंडिंग जी आहे इंडक्शन मोटरची ती 3 फेज सप्लायला कनेक्ट केलेली आहे ॲज शोन इन फिगर 1.9.1a. ओके. फिगर 1.9.1a मध्ये दाखवल्याप्रमाणे प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ इंडक्शन मोटर 3 फेज स्टेटर सप्लाय 3 फेज स्टेटर वाइंडिंगला कनेक्ट केलेला आहे RYB. ओके. हा स्टेटर आहे, बाहेरचा पोर्शन जो आहे तो स्टेटर आहे, आतील जो पोर्शन आहे तो रोटर आहे. ओके. स्टेटर आणि रोटर हे फ्रेममध्ये एन्क्लोज्ड असतात. रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड इथं पहा. आता पहा इव्हेंट्स आहेत, त्यांचा सिक्वेन्स आहे. ड्यू टू AC व्होल्टेज अप्लाइड. AC व्होल्टेज अप्लाय केल्यामुळे करंट स्टार्ट फ्लोईंग इन दी स्टेटर कंडक्टर. ओके. स्टेटर कंडक्टरमध्ये काय होणार आहे? करंट प्रवाहित व्हायला सुरू होणार आहे. ड्यू टू 3 फेज स्टेटर करंट, 3 फेज स्टेटर करंटमुळे अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, फिरणारे चुंबकीय क्षेत्र RMF तयार होतात. ऑफ कॉन्स्टंट ॲम्प्लिट्यूड अँड रोटेटिंग ॲट अ कॉन्स्टंट स्पीड. त्यांचा त्या रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डचा जो लेवल आहे, पातळी आहे, ती कॉन्स्टंट ॲम्प्लिट्यूड असते अँड रोटेटिंग ॲट अ कॉन्स्टंट स्पीड, आणि ते एका स्थिर गतीने फिरत असतात. इज सेटअप इन द एअर गॅप बिटवीन स्टेटर अँड रोटर. ओके. मग हे RMF कुठं फिरत असतात? एअर गॅपमध्ये फिरत असतात. कोणत्या एअर गॅपमध्ये? स्टेटर आणि रोटरच्या मध्ये जो गॅप असतो, अतिशय कमी मिलीमीटरचा तो गॅप असतो. ओके. त्या गॅपमध्ये हे RMF फिरत असतात. RMF म्हणजेच काय? रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, फिरणारे चुंबकीय क्षेत्र, जे की स्टेटर करंटमुळे, स्टेटरला सप्लाय दिल्यामुळे निर्माण होतात. इज सेटअप इन द एअर गॅप बिटवीन स्टेटर अँड रोटर. सी फिगर 1.9.1a. द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट्स ॲट अ स्पीड कॉल्ड ॲज सिंक्रोनस स्पीड. RMF ज्या गतीने फिरतात त्यांना सिंक्रोनस गती म्हणतात, सिंक्रोनस स्पीड म्हणतात. ओके. इंटू ब्रॅकेट NS. NS स्टँड्स फॉर सिंक्रोनस स्पीड. स्पीडसाठी N आहे, S म्हणजेच काय? सिंक्रोनस. NS सिंक्रोनस स्पीड. द सिंक्रोनस स्पीड NS इक्वल्स टू 120 F1 डिवायडेड बाय P. ओके. हा फॉर्म्युला सिंक्रोनस स्पीडचा. NS इक्वल्स टू 120 F1 डिवायडेड बाय P, वेअर F1 इक्वल्स टू स्टेटर सप्लाय फ्रिक्वेन्सी अँड P इक्वल्स टू नंबर ऑफ पोल्स ऑफ दी मोटर. ओके. इथं पाहू शकता RMF फिरत आहेत, RMF फिरत आहेत, जसे की रोटरची पण दिशा सेम आहे, RMFची पण दिशा सेम आहे. ओके. RMF म्हणजेच काय? रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, फिरणारे चुंबकीय क्षेत्र, जे की एअर गॅपमध्ये फिरत असतात. RMF हे कोणामुळे प्रोड्यूस होतात? स्टेटर वाइंडिंगला सप्लाय दिल्यानंतर स्टेटर वाइंडिंगमधून करंट जो प्रवाहित होतो त्यामुळे RMF फ्लक्स प्रोड्यूस होतात. ओके. द रोटर वाइंडिंग इज नॉट रोटेटिंग. मग रोटर वाइंडिंग काय आहे? आता ही फिरत नसते. ठीक आहे. दुसऱ्या केसमध्ये द रोटर वाइंडिंग इज नॉट रोटेटिंग, सो द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड कट्स द स्टेशनरी रोटर कंडक्टर्स. ओके. सुरुवातीला काय? रोटर फिरत नसतो, परंतु ह्या ज्या RMF आहेत, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड्स काय करतात? रोटर कंडक्टरच्या बार्सला कट करतात. रोटर कंडक्टरच्या बार्सला कट करतात म्हणजे छेदून जातात. ओके. पहा फील्ड्स कट द स्टेशनरी रोटर कंडक्टर्स म्हणजे स्थिर असणाऱ्या रोटर कंडक्टर्सला ते छेदून जातात. अँड इंड्युसेस अँड EMF. असं केल्यामुळे एक EMF इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स हा रोटर कंडक्टर्समध्ये निर्माण होतो इन दी रोटर वाइंडिंग. ओके. इन दी रोटर वाइंडिंग द रोटर इंड्युस्ड व्होल्टेज गिव्ह राईज टू रोटर करंट. ओके. आता साहजिकच आहे, रोटर वाइंडिंगमध्ये EMF तयार झाले असल्यामुळे इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स म्हणजेच व्होल्टेज प्रोड्यूस झाल्यामुळे त्याच्यामध्ये करंटसुद्धा निर्माण होणार. ओके. पहा द रोटर इंड्युसेस व्होल्टेज गिव्ज राईज टू रोटर करंट. मग त्याला आपण काय म्हणणार आहोत? रोटर करंट. द डायरेक्शन ऑफ रोटर करंट इज सच दॅट इट विल अपोज द व्हेरी कॉज दॅट प्रोड्युसेस दिस करंट. ओके. आता पहा याची जी दिशा असते रोटर करंटची ती कशी असणार आहे? ज्याच्यामुळे प्रोड्यूस झाला त्याला अपोज करत असतो. अँड द कॉज बिहाइंड प्रोड्युसिंग द रोटर करंट इज द रिलेटिव्ह वेलॉसिटी. ओके. बिटवीन द रोटेटिंग फील्ड अँड दी रोटर. So the rotor current will flow in such a direction that the rotor will experience a force that accelerates it in the same direction as that of the rotating magnetic field as shown in figure 1.9.1a. So the rotor current will flow in such a direction. रोटर करंट हा अशा एका दिशेने फिरतो
दॅट म्हणजे की द रोटर विल एक्सपिरियन्स, ओके, रोटर हा अनुभव करतो अ फोर्स, एक शक्ती अनुभव करतो, दॅट ॲक्सलरेट्स म्हणजे त्याला गती मिळण्याची एक शक्ती तो अनुभवतो, इट इन दी सेम डायरेक्शन, जे की ती सेम दिशेने असते ॲज दॅट ऑफ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ओके, पहा, रोटर एक शक्ती अनुभवतो जेणेकरून त्याला गती मिळेल. ती शक्ती जी आहे ती रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डच्या दिशेप्रमाणे असते. ओके, ॲज शोन इन फिगर 1.9.1a. ॲट नो लोड आयडियली स्पीकिंग, म्हणजे रोटरवरती कोणताही लोड नसताना आयडियली स्पीकिंग द रोटर शुड रोटेट ॲट द सेम स्पीड ॲज दॅट ऑफ द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, दॅट इज सिंक्रोनस स्पीड. ओके, असं म्हणतात की कोणताही शाफ्टवरती लोड नसताना रोटर काय असतो, फिरला गेला पाहिजे, शूड रोटेट. ओके, शूड म्हणजे फिरला गेला पाहिजे, शूड रोटेट ॲट द सेम स्पीड ॲज दॅट ऑफ द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, दॅट इज सिंक्रोनस स्पीड. ओके, सिंक्रोनस स्पीडच्या गतीने तो रोटर फिरला गेला पाहिजे नो लोड नसताना. परंतु प्रॅक्टिकली इट रोटेट्स ॲट स्लाइटली लेस, परंतु प्रॅक्टिकली बघायला गेलं तर तो थोड्या कमी गतीने फिरतो दॅन NS म्हणजे सिंक्रोनस स्पीडच्या थोड्या कमी गतीने तो फिरतो ड्यू टू फ्रिक्शन अँड वँडेज. ओके, हे कोणामुळं? घर्षणामुळे, ड्यू टू फ्रिक्शन अँड वँडेज. ओके, हे घर्षणामुळे तो काय करतो, कमी स्पीडने फिरतो RMFपेक्षा. मोटर ऑन लोड, आता मोटरला लोड दिले असता, मोटरला लोड देणे म्हणजेच काय, शाफ्टवरती काहीतरी कनेक्ट करणे. ओके, वेन द इंडक्शन मोटर इज लोडेड मेकॅनिकली इट्स अ स्पीड N. पहा, वेन द इंडक्शन मोटर इज लोडेड मेकॅनिकली त्या शाफ्टवरती काहीतरी लोड दिला असता, इट्स अ स्पीड N. रोटरचा स्पीड जो आहे कॅपिटल N डिक्रीजेस टू प्रोड्यूस द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क. ओके, हा स्पीड काय होतो, कमी होतो, डिक्रीजेस टू प्रोड्यूस म्हणजे निर्माण करणे, द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क म्हणजेच काय, चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती, हा निर्माण करण्यासाठी तो कमी पडतो. द रिडक्शन इन द मोटर स्पीड, मोटरच्या स्पीडमध्ये कमी आल्यामुळे विल स्टॉप ॲज सून ॲज द टॉर्क प्रोड्यूस्ड बाय द मोटर T. ओके, मग काय होणार आहे, जो मोटर टॉर्क निर्माण करत होता तो काय होईल, त्याचं प्रोडक्शन कमी होईल. इज एक्झॅक्टली इक्वल टू द लोड टॉर्क TL, जो की तो लोड टॉर्क TL इतका असेल. द पर्सेंटेज डिफरन्स बिटवीन दी सिंक्रोनस स्पीड NS अँड द ॲक्च्युअल स्पीड N इज नोन ॲज अ स्लिप. ओके, आता पहा, इथे एक नवीन डेफिनेशन आलेलं आहे स्लिपचे, अतिशय महत्त्वाचं आहे. फॉर्म्युला आहे तो S इक्वल्स टू NS मायनस N डिवायडेड बाय N. पर्सेंटेज डिफरन्स बिटवीन सिंक्रोनस स्पीड NS अँड द ॲक्च्युअल स्पीड N. सिंक्रोनस स्पीड कोणाचा असतो, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड ज्या गतीने फिरतात त्यांना आपण सिंक्रोनस स्पीड म्हणतो, आणि कॅपिटल N म्हणजे ॲक्च्युअल स्पीड कोणाचा, रोटरचा. यांच्यातील पर्सेंटेज डिफरन्स कसा काढला जातो पहा, त्यालाच आपण स्लिप म्हणतो. स्लिप म्हणजे स्मॉल S इक्वल्स टू NS मायनस N डिवायडेड बाय N. एक्सप्रेशन नंबर 1.9.1. द स्टेटर वाइंडिंग ऑफ द इंडक्शन मोटर कॅन बी आयदर स्टार कनेक्टेड ऑर डेल्टा कनेक्टेड. मग इंडक्शन मोटरची जी स्टेटर वाइंडिंग असते ती एक तर स्टार कनेक्टेड असते किंवा डेल्टा कनेक्टेड असते. जनरेशन ऑफ टॉर्क, आता टॉर्क म्हणजेच काय, चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती. शाफ्टला चक्राकार गती निर्माण करायला पाहिजे. ओके, ते निर्माण करण्यासाठी लागणारी शक्ती म्हणजेच टॉर्क. द सेटिंग अप ऑफ टॉर्क फॉर रोटेटिंग द रोटर टेक्स प्लेस ॲज फॉलोज. फिगर 1.9.1b1 shows stator field which is assumed to be rotating in the clockwise direction. ओके, फिगर 1.9.1b एक मध्ये पाहायला गेलं, शोज स्टेटर फील्ड, स्टेटरचा जो फील्ड आहे विच इज अज्युम्ड टू बी रोटेटिंग इन दी क्लॉकवाईज डिरेक्शन. असं समजलं की तो क्लॉकवाईज दिशेने फिरतोय. ॲज द रोटर इज रोटेटिंग ॲट अ स्पीड विच इज स्लाइटली लेस दॅन NS. मग त्यावेळी रोटर हा सिंक्रोनस स्पीडपेक्षा थोड्या कमी गतीने फिरतोय असं अज्युम केलं. इट्स रिलेटिव्ह मोशन, त्याची जी रिलेटिव्ह मोशन आहे, रिलेटिव्ह म्हणजे संबंधित मोशन जी आहे विथ रिस्पेक्ट टू द स्टेटरच्या सोबत इज अँटी क्लॉकवाईज. ओके, अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. बाय अप्लाइंग फ्लेमिंग्स राईट हँड रूल, फ्लेमिंग या शास्त्रज्ञांचा राईट हँड रूल आहे, नियम आहे, उजव्या हाताचा नियम. द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड EMF. ओके, द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड EMF, इंड्युस्ड म्हणजे त्याच्यामध्ये निर्माण झालेली, इंड्युस्ड समाविष्ट झालेली, निर्माण झालेली EMF इन दी रोटरमध्ये इंड्युस्ड झालेली EMFची दिशा वुड बी फाउंड टू बी आउटवर्ड म्हणजे बाहेरच्या दिशेने येते. हेन्स द डायरेक्शन ऑफ फ्लक्स, म्हणून जी फ्लक्सची दिशा आहे, चुंबकीय रेषांची जी दिशा आहे, ड्यू टू ओनली द रोटर करंट इज ॲज शोन इन फिगर 1.9.1b2. ओके, दोन्ही फिगर आपण पाहणार आहोत. ॲज पर फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल, फ्लेमिंग यांच्या शास्त्रज्ञांचा डाव्या हाताच्या नियमानुसार, ऑर किंवा
ड्यू टू द इंटरॅक्शन ऑफ स्टेटर अँड रोटर फील्ड, किंवा स्टेटर आणि रोटर क्षेत्र यांच्या परस्पर क्रियामुळे, इंटरॅक्शन म्हणजेच काय, परस्पर क्रियामुळे द रोटर कंडक्टर्स वुड एक्सपिरियन्स अ फोर्स. ओके, रोटर कंडक्टर्स काय करतात, एक एक्सपिरियन्स करतात, अनुभव करतात एका शक्तीचा, विच वूड रोटेट देम, जो की तो त्याला फिरण्यासाठी मजबूर करतो, देम इन दी क्लॉकवाईज डिरेक्शन. ओके, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तो काय करतो, फिरण्यासाठी त्यांना मजबूर करतो. ओके, दस द टॉर्क दॅट्स रोटेट्स द रोटर. मग ही जी शक्ती आहे ती रोटरला फिरण्यास मदत करते. ऑफ इंडक्शन मोटर इज प्रोड्यूस्ड ड्यू टू इंटरॅक्शन ऑफ स्टेटर अँड रोटर फील्ड. ओके, हा जो टॉर्क आहे तो इंटरॅक्शन ऑफ रोटर अँड स्टेटर फील्डच्या इंटरॅक्शनमुळे निर्माण होतो आणि रोटरला फिरण्यास तो सहाय्य करतो. इथे पाहू शकता आर एम एफ हा आहे रोटर. ओके, आर एम एफ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड फिरत असताना रोटर वाइंडिंगला, ह्या ते जे होल दिसतात ना ते वाइंडिंग आहेत. ओके, त्या वाइंडिंगला तिथे ते बार्स कट करतात. ते कट केल्यानंतर त्या वाइंडिंगमध्ये ई एम एफ प्रोड्यूस होतो. ई एम एफ प्रोड्यूस झाला की पहा इथे पहा, हा बाहेरचा आहे तो स्टेटर आहे, अंतर्गत आहे तो रोटर आहे. रोटर रिलेटिव्ह मोशन हा कसा आहे, अँटी क्लॉकवाईज दिशेने, आर एम एफच्या अँटी क्लॉकवाईज दिशेने आहे. कारण की कंडक्टरमध्ये ज्यावेळी करंट निर्माण होतो त्याच्यामध्ये सुद्धा फील्ड तयार होतात. ते फील्ड कसे असतात, अँटी क्लॉकवाईज असतात. अँटी क्लॉकवाईज असल्याने रोटरसुद्धा पण काय करतो, एक फोर्स अनुभवतो अँटी क्लॉकवाईज दिशेने. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तो फिरायला सुरुवात करतो. वन फिगर जे आहे, फिगर 1.9.1 ए स्टेटर फील्ड, फिगर 1.9.1 बी टू फ्लक्स ओनली ड्यू टू रोटर करंट. ओके, आता फिगर 3 पण दाखवलेले आहे, इफेक्ट ऑफ इंटरॅक्शन ऑफ फील्ड. आता फील्डचा जो इंटरॅक्शन आहे त्याचा परिणाम कसा होतो पहा, पुन्हा रोटर काय होते, क्लॉकवाईज दिशेने फिरायला सुरू होते. जनरेशन ऑफ टॉर्क, डायरेक्शन ऑफ रोटेशन, सिलेबस टॉपिक 1.9.1 डायरेक्शन ऑफ रोटेशन. आता फिरण्याची दिशा कशी आहे पहा, ॲज द रोटर ऑलवेज रोटेट्स इन दी सेम डायरेक्शन. ओके, एका सेम दिशेने रोटर नेहमी फिरत असते. ॲज दॅट ऑफ द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डची दिशा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे रोटर हा नेहमी फिरत असतो. द ओनली वे टू रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ रोटेशन, एकच मार्ग आहे फिरण्याची दिशा बदलण्यासाठी ऑफ द मोटरची, इज टू रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ रोटेटिंग फील्ड. ओके, रोटेटिंग फील्ड जे आहे त्यांची दिशा बदला. ओके, टू डू सो, हे करण्यासाठी द फेज सिक्वेन्स हॅज टू बी चेंज्ड. जो फेज सिक्वेन्स आहे, आपण जो स्टेटरला सप्लाय देतो 3 फेज, त्यांचा जो सिक्वेन्स आहे, त्यांचा जो क्रम आहे तो चेंज केला गेला पाहिजे. बाय इंटरचेंजिंग एनी 2 फेजेस ॲज शोन इन फिगर 1.9.2. ओके, इथं पहा फिगर 1.9.2 डायरेक्शन ऑफ रिव्हर्सल ऑफ इंडक्शन मोटर, इंडक्शन मोटरची फिरण्याची दिशा बदलणे. ओके, फिगर 1.9.2 मध्ये दाखवलेलं. आता इथे पहा सुरुवातीला कसं आहे, स्टेटर सप्लाय आर वाय बी म्हणजे नॉर्मल फेज सिक्वेन्स आहे, क्लॉकवाईज डिरेक्शनने दिशा आहे, आर एम एफची पण आहे आणि रोटरची पण आहे. ठीक आहे, रोटर पण क्लॉकवाईज दिशेने फिरतो, आर एम एफ पण क्लॉकवाईज दिशेने फिरतो. क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. ओके, आता पहा फेज सिक्वेन्स केल्यानंतर, फेज सिक्वेन्स चेंज केल्यानंतर आर बी वाय म्हणजेच बी फेज जो खाली होता तो इथे मध्ये घेतला, वाय फेज जो मध्ये होता तो खाली घेतला. ठीक आहे, म्हणजे फेज सिक्वेन्स इंटरचेंज केला. त्यानंतर काय होणार आहे, रोटर आणि आर एम एफ हे दोन्हींची दिशा काय झाली, चेंज झाली. म्हणजेच अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनेही फिरतात, अँटी क्लॉकवाईज रोटेशन. अशा पद्धतीने आपण फेज सिक्वेन्स चेंज करून रोटर फिरण्याची दिशा आपण चेंज करू शकतो. ओके, तर पहा सिलेबस टॉपिक 1.9.2 कॅन द ॲक्च्युअल स्पीड एन बी इक्वल टू एन एस. ओके, हे असं होऊ शकतं का, ॲक्च्युअल स्पीड रोटरचा कॅपिटल एन जो आहे बी इक्वल टू एन एस सिंक्रोनस स्पीड इतका होऊ शकतो का. बघा, हा मिसेलिनियस प्रश्न आहे, म्हणजेच गोंधळात टाकणारा प्रश्न आहे, क्वेश्चन आहे. हा MSBTच्या परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. ओके, ॲक्च्युअल स्पीड एन आणि सिंक्रोनस स्पीड एन एस जर समजला तर पूर्ण इंडक्शन मोटर समजतो. ओके, इंडक्शन मोटरचे ऑपरेटिंग प्रिन्सिपल समजतात. त्यासाठीच अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. आपला क्रॉस माइंड चेक होण्यासाठी कॅन ॲक्च्युअल स्पीड, पहा रोटरचा ॲक्च्युअल स्पीड एन जो आहे तो सिंक्रोनस स्पीड एन एस इतका होऊ शकतो का, असा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न बऱ्याच वेळा MSBT परीक्षांमध्ये विचारलेला आहे. आता त्याच्यामध्ये ॲक्च्युअल स्पीड म्हणजे काय, सिंक्रोनस स्पीड म्हणजे काय, हे समजलं तर समजणार आहे क्वेश्चन. ओके, म्हणजेच हा ॲक्च्युअल स्पीड एन आणि एन एस समजला तरच इंडक्शन मोटर समजणार आहे. पहा, आयडियली आदर्शता द रोटर स्पीड शुड बी इक्वल टू सिंक्रोनस स्पीड. ओके, असं असायला पाहिजे आदर्शता की रोटर स्पीड एन जो आहे इक्वल टू सिंक्रोनस स्पीड इफ द मेकॅनिकल लोड इज 0. मेकॅनिकल लोड नसताना दोन्ही सेम पाहिजेत. बट
परंतु प्रॅक्टिकली एन इज नेवर इक्वल टू एन एस, परंतु ॲक्च्युअल स्पीड एन जो आहे तो कधीही सिंक्रोनस स्पीडच्या बरोबरीने नसतो. इन फॅक्ट एन इज ऑलवेज लेस दॅन एन एस. इनफॅक्ट म्हणजेच काय, तथापि एन हा काय असतो, नेहमी एन एसपेक्षा कमीच असतो. द रिझन फॉर दिस इज दॅट ॲज सून ॲज एन इक्वल्स टू एन एस. पहा, याच्यासाठी कारण आहे, वेगळं कारण आहे, स्पेसिफिक कारण आहे. द रिझन फॉर दिस दॅट, याच्यासाठी कारण असं आहे की ॲज सून ॲज म्हणजे जसे जसे एन इक्वल्स टू एन एस होतील, एन इक्वल्स टू एन एस म्हणजे ॲक्च्युअल स्पीड, रोटरचा ॲक्च्युअल स्पीड एन जो आहे तो सिंक्रोनस स्पीड एन इतका झाला, द रिलेटिव्ह व्हेलॉसिटी बिटवीन द आर एम एफ, ओके, संबंधित गती जी आहे दोघांच्यामध्ये, कोणाच्यामध्ये, आर एम एफ अँड रोटर बिकम्स झिरो. ओके, त्यांच्यातील संबंधित गती शून्यच होणार ना, दोन्ही स्पीड एक झाल्यानंतर. हेन्स द इंड्युस्ड करंट इन दी रोटर बिकम झिरो. मग रोटरमध्ये जो निर्माण होणारा इंड्युस्ड करंट जो आहे तो काय असेल, झिरो होईल. सो द टॉर्क प्रोड्युस्ड बाय द मोटर विल बी झिरो. म्हणून टॉर्क जो आहे, टॉर्क म्हणजेच काय, चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती, जो प्रोड्यूस होणार होता तो काय होईल, झिरो होईल. अँड द मोटर स्लो डाऊन, आणि मोटर काय होईल, स्लो डाऊन होईल, कमी होईल. मोटर काय होईल, स्लो डाऊन म्हणजे बंद पडेल. दिस हॅपन्स एव्हरी टाईम वेन, हे असं नेहमी घडतं वेन, जेव्हा एन टेन्स टू बिकम इक्वल टू एन एस, ज्यावेळी आपण ॲक्च्युअल स्पीड रोटरचा कॅपिटल एन हा सिंक्रोनस स्पीड इतका आणला तर. देअरफॉर द रोटर कॅन नॉट रोटेट ॲट सिंक्रोनस स्पीड. म्हणून रोटर जो आहे तो आपण कधीही सिंक्रोनस स्पीडवरती आणू शकत नाही. ओके, सिलेबस टॉपिक 1.10 सिंगल फेज इंडक्शन मोटर्स. आता सिंगल फेज इंडक्शन मोटर्स पहा, 3 फेज इंडक्शन मोटर आपण पाहिली. आता सिंगल फेज इंडक्शन मोटर समजण्यासाठी काय अवघड आहे का, नाही. ओके, सिलेबस टॉपिक 1.10 आपण पाहूया. ठीक आहे, वी हॅव डिस्कस्ड द प्रिन्सिपल ऑफ डी सी मोटर. आपण डी सी मोटरचे प्रिन्सिपल, नियम पाहिले होते इन दी प्रिसिडिंग चॅप्टर्स, सुरुवातीच्या चॅप्टर्समध्ये. बट इन प्रॅक्टिस द सिंगल फेज ए सी सप्लाय इज युज्ड. परंतु प्रॅक्टिसमध्ये सिंगल फेज ए सी सप्लाय वापरण्यात येतात. डी सी मोटर आपण रेअरली वापरतो, केव्हा तरीच वापरतो, ठीक आहे ना. ए सी सिंगल फेज मोटर्स आपण यूज करतो. हेन्स इट इज मोर कन्व्हिनियंट टू यूज सिंगल फेज ए सी मोटर्स इन्स्टेड ऑफ डी सी मोटर्स. ओके, डी सी मोटर्स वापरण्यापेक्षा ए सी मोटर्स वापरणे हे कधी कन्व्हिनियंट आहे, सोपे आहे. प्रॅक्टिकली सिंगल फेज इंडक्शन मोटर्स आर यूज्ड इन मोस्ट ऑफ द ॲप्लिकेशन्स. प्रॅक्टिकली सिंगल फेज इंडक्शन मोटर्स आर यूज्ड इन मोस्ट ऑफ दी ॲप्लिकेशन्स. ओके, प्रॅक्टिकली सिंगल फेज इंडक्शन मोटर हे वापरतात, आर यूज्ड इन मोस्ट ऑफ ॲप्लिकेशन, बऱ्याचशा ॲप्लिकेशन्समध्ये. सिलेबस टॉपिक 1.10.1 कन्स्ट्रक्शन ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर. आता पहा, सिंगल फेज इंडक्शन मोटरवरती MSBTच्या परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून हा टॉपिकसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. 1.10.1 कन्स्ट्रक्शन ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर्स. अ सिंगल फेज इंडक्शन मोटर हॅज 2 मेन पार्ट्स, नेमली स्टेटर. सेम 3 फेज इंडक्शन मोटरसारखे याला सुद्धा 2 पार्ट आहेत. स्टेटर द वन विच इज स्टेशनरी, जो की तो स्थिर असतो, अँड रोटर द वन विच इज रोटेटिंग, जो की तो फिरत असतो. ठीक आहे, तर इथं पहा, द स्टेटर वाइंडिंग इज कनेक्टेड अक्रॉस सिंगल फेज ए सी सप्लाय. ओके, साहजिकच आहे, स्थिर वाइंडिंग जी आहे त्याला आपण सप्लाय देतो, सिंगल फेज ए सी सप्लाय. द ए सी सप्लाय प्रोड्युसेस अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. इथे सुद्धा काय होणार आहे, ए सी सप्लाय काय करतो, स्टेटर वाइंडिंगकडून आर एम एफ तयार करतो इन दी एअर गॅप बिटवीन दी स्टेटर अँड रोटर. द फील्ड रोटेट्स ॲट स्पीड कॉल्ड ॲज सिंक्रोनस स्पीड. ओके, आर एम एफ जो फिरतो, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड, क्षेत्र जे फिरत असतं त्याच्या फिरण्याच्या ह्याला काय म्हणतात, सिंक्रोनस स्पीड म्हणतात. अँड इट इज डिनोटेड बाय एन एस, आणि जो की एन एस, कॅपिटल एन स्मॉल एस, एन एस या नोटेशनने दर्शवतात. इट इज मॅथमॅटिकली एक्सप्रेस्ड ॲज एन एस इक्वल्स टू 120 एफ अपॉन पी, 120 गुणिले एफ छेद पी आर पी एम रोटेशन पर मिनिट. द इंडक्शन मोटर ॲक्च्युअली रोटेट्स ॲट अ स्पीड विच इज स्लाइटली लेस दॅन द सिंक्रोनस स्पीड. ओके, इंडक्शन मोटर जो आहे त्याचा जो रोटर आहे त्याची जी गती आहे ती स्लाइटली लेस म्हणजे थोडीशी कमी असते सिंक्रोनस स्पीडच्या. द रोटर इज सेड टू बी ऑफ स्क्विरल केज टाईप. रोटर हा काय असणार आहे, स्क्विरल केज टाईप असतो. ॲज द कन्स्ट्रक्शन ऑफ रोटर अपियर्स टू बी लाईक द स्क्विरल केज. ओके, स्क्विरल केज, स्क्विरल केज सारखं असतो. केज म्हणजे जाळी. द नेम स्क्विरल केज रोटर हॅज बीन युज्ड. ओके, इथं पाहू शकता हा स्क्विरल केज रोटर आहे. ओके, कॉपरचे जे बार्स असतात, कॉपर कंडक्टरचे जे बार्स असतात ते
अशा पद्धतीने एंड रिंगच्या मदतीने शॉर्ट केलेले असतात एकमेकाला, म्हणून ते जाळीसारखा निर्माण होतो. केज म्हणजे जाळी. ओके. कॉपर और ॲल्युमिनियम बार्स एंड रिंग्स. इथे पहा कॉपर और ॲल्युमिनियम बार्स की ज्यांना शेवटी एंड रिंग्सद्वारे शॉर्ट केलेले असतात. बार्स, इथे पहा बार्स, होल जे दिसतात ते बार्स आहेत. आणि हा काय आहे तुमचा रोटर वाइंडिंग. ओके. त्याच्यामध्येच काय असणार आहे, शाफ्टवरतीच रोटर वाइंडिंग बसवलेलं असतात. फिगर 1.10.1 construction of squirrel cage rotor. As shown in figure 1.10.1, the rotor consists of copper or aluminum bars which are permanently short circuited at both the ends using the conducting rings called as end rings. Principle of operation. ऑपरेट होण्याचे नियम तत्वे काय पहा. सिंगल पेज इंडक्शन मोटर. A single phase AC supply is connected to the stator winding. A single phase AC supply is connected to the stator winding. This forces an alternating current through the stator winding. Okay, this forces an alternating current through stator winding. Okay, stator winding कडून alternating current हा फोर्स केला जातो. This current produces an alternating flux. हा जो करंट आहे स्टेटर करंट, त्याच्याद्वारे अल्टरनेटिंग फ्लक्स निर्माण होतात इन दी एअर गॅप, हवेमध्ये, बिटवीन स्टेटर अँड रोटर. स्टेटर आणि रोटरच्या मध्ये जो एअर गॅप असतो तिथे अल्टरनेटिंग फ्लक्स निर्माण केला जातो स्टेटर करंटद्वारा. द अल्टरनेटिंग फ्लक्स पासेस ओव्हर द रोटर कंडक्टर्स. अल्टरनेटिंग फ्लक्स जे आहेत ते रोटर कंडक्टरच्या वरून पास होतात. अँड इंड्युसेस अँड EMF. ओके, इथून हे पास होतात. समजा हा रोटर आहे. ओके, समजा हा रोटर आहे, पूर्ण रोटर आहे. ओके, ज्याच्यावरती शाफ्ट असतो आणि हा आर्मेचर वाइंडिंग असतो किंवा रोटर वाइंडिंग असतो. ठीक आहे. इथे पहा, इथे हे RMF फिरत असतात याच्या बाहेर, कारण याच्या बाहेर पुन्हा काय येणार आहे, स्टेटर आणि रोटरच्या ज्या गॅप आहे, एअर गॅप आहे, त्याच्यामध्ये RMF फिरत असतात. ते RMF फिरत असताना रोटर वाइंडिंगवरून फिरत असतात. रोटर वाइंडिंगला काय करतात, अँड अल्टरनेटिंग फ्लक्स पासेस ओव्हर द रोटर कंडक्टर्स अँड इंड्युसेस अँड EMF इनटू इट ड्यू टू द ट्रान्सफॉर्मर ॲक्शन. ट्रान्सफॉर्मरच्या क्रियेमुळे, ड्यू टू दिस इंड्युस्ड व्होल्टेज अ करंट स्टार्ट्स फ्लोईंग थ्रू द रोटर कंडक्टर्स. ओके, या इंड्यूस झालेल्या व्होल्टेजमुळे एक करंट प्रवाहित व्हायला सुरू होतो रोटर कंडक्टर्समधून. दिस करंट्स विल देन प्रोड्यूस इट्स ओन फ्लक्स. मग तो करंट काय करतो, त्याच्या स्वतःचे पुन्हा फ्लक्स निर्माण करतो, कॉल्ड ॲज रोटर फ्लक्स. त्यांना आपण रोटर फ्लक्स असे म्हणतो. आता पहा, स्टेटर वाइंडिंगला सप्लाय दिल्यामुळे त्याच्यामध्ये एक फ्लक्स तयार झाला. तो फ्लक्स रोटर वाइंडिंगच्या भोवताली फिरायला लागला. ओके, की ज्याच्याने काय होणार, रोटर वाइंडिंगमध्ये EMF तयार होतो. EMF म्हणजेच काय, व्होल्टेज. तो व्होल्टेज तयार झाल्यामुळे रोटर वाइंडिंगमध्ये पुन्हा एक करंट तयार होतो. करंट तयार झाल्यामुळे फ्लक्स तयार होतो. ओके, अशा क्रिया आहेत. दिस करंट विल देन प्रोड्यूस अँड इट्स ओन फ्लक्स कॉल्ड ॲज रोटर फ्लक्स, की ज्यांना आपण रोटर फ्लक्स म्हणतो. द मेन फ्लक्स प्रोड्यूस्ड बाय द स्टेटर वाइंडिंग. जो मेन फ्लक्स आहे, जो की तो स्टेटर वाइंडिंग करून निर्माण झालेला असतो, इंटरॅक्ट्स विथ रोटर फ्लक्स. ओके, इंटरॅक्ट्स म्हणजे परस्पर क्रिया होते रोटर फ्लक्सची. ओके, टू प्रोड्यूस द टॉर्क. ओके, टॉर्क निर्माण करण्यासाठी. द रोटर फ्लक्स गेट्स प्रोड्यूस्ड ड्यू टू द प्रिन्सिपल ऑफ इंडक्शन. हेन्स द नेम ऑफ मोटर इज इंडक्शन मोटर. रोटर फ्लक्स जे आहेत हे निर्माण होतात ड्यू टू द प्रिन्सिपल ऑफ इंडक्शन. ओके, इंडक्शन या तत्वावरती ते रोटर फ्लक्स निर्माण होतात, म्हणून मोटरला काय नाव दिलेलं आहे, इंडक्शन मोटर. इट इज इम्पॉर्टंट टू नोट दॅट. हे अतिशय महत्त्वाचं आहे लक्षात ठेवण्यासाठी. द सिंगल फेज इंडक्शन मोटर आर नॉट सेल्फ स्टार्टिंग. ओके, सिंगल फेज इंडक्शन मोटर आहेत ते कधीही स्वतः सेल्फ स्टार्टिंग नसतात, लाईक द DC मोटर्स. ओके, DC मोटरसारखे. सिलेबस टॉपिक 1.10.2 डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी. ओके, आता हा डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी हा सुद्धा काय आहे, महत्त्वाचा पार्ट आहे सिंगल फेज इंडक्शन मोटरमधला. डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी. सिलेबस टॉपिक 1.10.2 डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी. आता पहा, या टॉपिकवरती सुद्धा MSBT परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. इन ऑर्डर टू मेक द इंडक्शन मोटर सेल्फ स्टार्टिंग. इंडक्शन मोटरला सेल्फ स्टार्टिंग बनवण्यासाठी इट इज नेसेसरी टू प्रोड्यूस रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ओके, हे अतिशय गरजेचं आहे की रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड निर्माण करणे अतिशय गरजेचं आहे. अँड इन ऑर्डर टू डू सो, आणि असे करण्यासाठी, अँड इन ऑर्डर टू डू सो देअर शुड बी ॲट लिस्ट 2 मॅग्नेटिक फील्ड.
ओके. तिथे कमीत कमी 2 मॅग्नेटिक फील्ड असायला पाहिजेत विच सॅटिस्फाय द फॉलोविंग टू कंडिशन, जे की ते फॉलोविंग 2 अटी समाधान करतील, सॅटिस्फाय करतील. द टू मॅग्नेटिक फ्लक्सेस शुड बी शिफ्टेड बाय 90 डिग्री. 2 मॅग्नेटिक फ्लक्स जे आहेत, चुंबकीय रेषा जे आहेत ते शुड बी शिफ्टेड बाय 90 डिग्री, एकमेकाला 90 अंशाच्या कोनात शिफ्ट केलेलं असायला पाहिजेत विथ रिस्पेक्ट टू इच अदर, एकमेकांना. ओके. इन स्पेस. ओके, इन स्पेस. दॅट इज इफ वन फ्लक्स इज हॉरिझॉन्टल देन द अदर वन शुड बी वर्टिकल. एक फ्लक्स जर उभा असेल तर दुसरा कसा असायला पाहिजे, वर्टिकल असायला पाहिजे. ओके. एक फ्लक्स जर आडवा असेल तर दुसरा उभा असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच एकमेकांना 90 अंशाच्या कोनात विभागले गेलेले पाहिजेत 2 मॅग्नेटिक फ्लक्स, 2 चुंबकीय रेषा. ऑल्सो द टू मॅग्नेटिक फ्लक्सेस शुड बी इन टाईम क्वाड्रंट. ओके. त्याचबरोबर 2 मॅग्नेटिक फ्लक्स जे आहेत ते टाईम क्वाड्रॅच्युअर असायला पाहिजेत एकमेकांना. इफ द फ्लक्सेस आर रिप्रेझेंटेड बाय फेजर्स, जर का फ्लक्सेस हे फेजर्समध्ये जर रिप्रेझेंट केले, सादरीकरण केलं, देन देअर शुड बी 90 डिग्री फेज शिफ्ट बिटवीन देम. ओके. तिथे 90 अंशाचा फेज शिफ्ट दिसायला हवा दोघांच्या मध्ये. अ सिंगल फेज स्टेटर वाइंडिंग कॅन नॉट सॅटिस्फाय दिस टू कंडिशन्स. ओके. सिंगल फेज स्टेटर वाइंडिंग आहे ती ह्या 2 कंडिशन सॅटिस्फाय करू शकत नाही, समाधान करू शकत नाही. बिकॉज अ सिंगल वाइंडिंग कॅन प्रोड्यूस ओनली 1 फ्लक्स. ओके. कारण की एक सिंगल वाइंडिंग एकच फ्लक्स निर्माण करू शकते, 2 फ्लक्स निर्माण करू शकत नाहीत. हेन्स सम मॉडिफिकेशन्स आर रिक्वायर्ड. म्हणून काही मॉडिफिकेशन्स, काही बदल गरजेचे आहेत टू बी डन. ओके. बदल करणे गरजेचे आहेत विच हॅव बीन डिस्कस्ड लॅटर ऑन, जे की ते थोड्या वेळाने इथे डिस्कशन केलेले आहेत. इथे पाहू शकता प्रिन्सिपल, तत्व, नियम. द डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी स्टेट्स दॅट. डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी असे सांगते की एनी अल्टरनेटिंग क्वांटिटी कॅन बी रिझॉल्व्ड इन टू कॉम्पोनंट्स which rotate in the opposite direction to each other with each one having a magnitude which is half of the peak magnitude of the alternating quantity. ओके. डबल रिव्हॉल्विंग फील्ड थेअरी असे सांगते की एनी अल्टरनेटिंग क्वांटिटी, कोणतेही अल्टरनेटिंग परिमाण जे असेल, कॅन बी रिझॉल्व्ड. ओके. तो रिझॉल्व्ड होतो इन टू कॉम्पोनंट्स म्हणजे सह कॉम्पोनंट्समध्ये तो रिझॉल्व्ड होतो. विच रोटेट्स इन दी अपोजिट डिरेक्शन, जे की ते विरुद्ध दिशेने फिरतात टू इच अदर, एकमेकांना. विथ इच वन. ओके. म्हणजे प्रत्येकाकडे विथ इच वन म्हणजे प्रत्येकासोबत, प्रत्येकाकडे वन हॅविंग अ मॅग्निट्यूड विच इज हाफ. प्रत्येकाकडे एक मॅग्निट्यूड असतो, हाफ मॅग्निट्यूड असतो ऑफ द पीक मॅग्निट्यूड, मोठ्या मॅग्निट्यूडपेक्षा, ऑफ द अल्टरनेटिंग क्वांटिटीच्या मोठ्या मॅग्निट्यूडपेक्षा प्रत्येकाकडे एक हाफ मॅग्निट्यूड असतो. ओके. लेट अस अप्लाय दिस थेअरी. हीच थेअरी आपण अप्लाय करायची आहे डबल रिव्हॉल्विंग थेअरीमध्ये. लेट अस अप्लाय दिस थेअरी टू द सिंगल फेज इंडक्शन मोटर. Assume that the stator winding produces an alternating flux with the peak value of say phi m. Then as per the revolving field theory, okay, revolving field theory नुसार we can resolve this flux into two revolving flux. Okay, we can resolve हा जो फ्लक्स आहे त्यांना आपण रिझॉल्व करू शकतो into two revolving flux. 2 फिरणाऱ्या चुंबकीय रेषांमध्ये त्यांचं आपण विभाजन करू शकतो कॉम्पोनंट्समध्ये. One of them will rotate in clockwise direction and the other will rotate in anti-clockwise direction. ओके. त्याच्यापैकी एक जो असेल तो क्लॉकवाईज दिशेने फिरेल आणि दुसरा जो आहे तो अँटी क्लॉकवाईज दिशेने फिरेल. ओके. बोथ दिस कॉम्पोनंट्स आर ऑफ मॅग्निट्यूड फाय एम बाय 2. ओके. दोघांची जे मॅग्निट्यूड असेल, लेवल असेल फ्लक्सच्या, त्या कशा असणार आहेत, निम्म्या असणार आहेत फाय एमच्या. ओके. म्हणजेच काय, फाय एम छेद 2 ॲज शोन इन फिगर 1.10.2. कारण फ्लक्स आपण तिथे 2 फ्लक्समध्ये विभाजन केले आता. ओके. इथे पहा फाय एम हा जो फ्लक्स आहे, फाय एम मॅग्निट्यूड फ्लक्सचा, त्यांना आपण 2 फ्लक्समध्ये डिवाइड केले. फाय एम छेद 2 जो की एक क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरेल फॉरवर्ड फ्लक्स, आणि दुसरा जो आहे फाय एम छेद 2 जो की तो अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरेल, त्याला आपण म्हणणार आहोत बॅकवर्ड फ्लक्स. फॉरवर्ड फ्लक्स आणि बॅकवर्ड फ्लक्स. ठीक आहे. फिगर 1.10.2 यालाच आपण डबल रिव्हॉल्विंग फ्लक्स थेअरी म्हणतो. ठीक आहे. 1.10.2 phi m resolved into two revolving components. The resultant components म्हणजेच काय, सहगुणक. कोणाचे सहगुणक, या मेन फाय एमचे सहगुणक, 2 सहगुणक झाले. ओके. The resultant of these two components will be the resultant
स्टेटर फ्लक्स या दोघांच्या कॉम्पोनंटचा जो रिझल्टंट परिणामात्मक जो रिझल्ट असेल तो स्टेटर फ्लक्स असेल ॲट एनी गिवन इन्स्टंट ऑफ टाईम अँड द कंटिन्युअस रोटेशन ऑफ टू कॉम्पोनंट्स विल रिझल्ट इन दी ओरिजिनल स्टेटर फ्लक्स. ओके, म्हणजे ते कोणत्याही टाईममध्ये जरी फिरत असले त्यांचा रिझल्टंट कोण असणार आहे, ओरिजिनल स्टेटर फ्लक्सच असणार आहे. बोथ द रिव्हॉल्विंग फ्लक्स कॉम्पोनंट्स विल कट द आर्मेचर कंडक्टर. ओके, हे जे दोन्ही रिव्हॉल्विंग कॉम्पोनंट आहेत स्टेटर फ्लक्सचे ते काय करणार आहेत, आर्मेचर कंडक्टर्सला कट करणार आहेत अँड इंड्यूस EMF इन देम, आणि त्यांच्यामध्ये EMF इंड्यूस करणार आहेत. द रोटर करंट्स इंड्यूस ड्यू टू द रोटर करंट हा निर्माण होतो ड्यू टू दिस कॉम्पोनंट्स, यांच्या कॉम्पोनंट्समुळे विल सर्क्युलेट इन दी रोटर इन अपोजिट डिरेक्शन टू इच अदर. ओके, रोटरला काय करणार आहेत, अपोजिट डिरेक्शनमध्ये ते करंट, त्याच्यामधले जे करंट आहेत ते एकमेकांना अपोजिट डिरेक्शनमध्ये रोटेट होणार आहेत. हेन्स द रोटर फ्लक्स करस्पॉन्डिंग टू बोथ. ओके, पहा, म्हणून रोटर फ्लक्स जे आहेत करस्पॉन्डिंग टू बोथ रिव्हॉल्विंग कॉम्पोनंट्स विल बी प्रोड्युस्ड. The torque produced due to the interaction of main flux with these two flux components will be in opposite direction to each other. आता मेन फ्लक्समुळे सुद्धा टॉर्क निर्माण होणार आहे आणि ह्या दोन कॉम्पोनंट्समुळे सुद्धा टॉर्क निर्माण होणार आहे. हेन्स द नेट टॉर्क जो आहे, म्हणून जो नेट टॉर्क जो आहे एक्झर्टेड ऑन द रोटर, जो की रोटरवरती एक्झर्टेड होणार आहे, रोटरवरती लादला गेला जाणार आहे, विल बी झिरो. ओके, रोटरवरती जो टॉर्क असणार आहे तो काय असणार आहे, झिरो असेल ॲट द टाईम ऑफ स्टार्टिंग द मोटर. ओके, मोटरच्या सुरुवातीच्या काळामध्ये तो काय असणार आहे, झिरो असणार आहे. देअर फॉर द सिंगल फेज AC मोटर आर नॉट सेल्फ स्टार्टिंग मोटर. म्हणून अशा पद्धतीने सिंगल फेज इंडक्शन मोटर जे आहेत ते स्वतः स्टार्ट होण्यासारखे नाहीत. ओके, सिलेबस टॉपिक 1.10.3 स्प्लिट फेजिंग प्रिन्सिपल ऑफ स्टार्टिंग. स्प्लिट फेजिंग. ओके, स्प्लिट फेजिंग, फेजला स्प्लिट करायचं, स्प्लिट फेजिंग प्रिन्सिपल ऑफ स्टार्टिंग. इन ऑर्डर टू मेक द सिंगल फेज मोटर सेल्फ स्टार्टिंग, two windings are provided instead of one as shown in figure 1.10.4. In order to make the single phase motor self starting, सिंगल फेज मोटरला सेल्फ स्टार्टिंग बनवण्यासाठी दोन प्रकारचे वाइंडिंग वापरतात. आर प्रोव्हाइडेड इन्स्टेड ऑफ वन ॲज शोन इन फिगर, एक ऐवजी दोन प्रकारचे वाइंडिंग वापरतात, जे की ते फिगर 1.10.4 मध्ये दाखवलेले आहे. द ॲक्सिस ऑफ स्टेटर वाइंडिंग आर डिस्प्लेस्ड बाय 90 डिग्री इलेक्ट्रिकल. ओके, स्टेटर वाइंडिंगचा जो ॲक्सिस आहे त्याचा तो 90 डिग्रीने डिस्प्लेस केलेला आहे. द वाइंडिंग करंट्स आर 90 डिग्री फेज शिफ्टेड विथ रिस्पेक्ट टू इच अदर. वाइंडिंग करंट जे आहेत ते 90 अंशाने फेज शिफ्ट असतात एकमेकाला. द स्टेटर वाइंडिंग प्रोड्युसेस अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड इन द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड रोटर. पुन्हा तेच स्टेटर वाइंडिंग द टू वाइंडिंग्स produces rotating magnetic field in the air gap between stator and rotor. This rotating field will then make the rotor rotates in the same direction as per the principle of induction. Okay, thus the split phase principle makes the single phase induction motor self starting. म्हणून स्प्लिट फेजिंग जो आहे हा जो नियम आहे, हा जो तत्व आहे तो काय करतो, मेक द सिंगल फेज इंडक्शन मोटर सेल्फ स्टार्टिंग. द करंट फ्लोइंग थ्रू द टू वाइंडिंग्स शुड बी अप्रॉक्सिमेटली फेज शिफ्टेड in order to produce the rotating magnetic field. There are various methods used for obtaining this phase shifted current. Some of these methods are resistance split phase motor, capacitor split phase motor. ओके, दोन प्रकारचे मोटर आहेत, रेजिस्टन्स स्प्लिट फेज मोटर, कॅपॅसिटर स्प्लिट फेज मोटर. हे पहा, सिंगल फेज इंडक्शन मोटरला सेल्फ स्टार्टिंग बनवण्यासाठी फेज जो आहे तो शिफ्ट केलेला आहे, स्प्लिट केलेला आहे, विभाजला गेलेला आहे. ओके, त्याच्यापैकी दोन प्रकार आहेत, रेजिस्टन्स स्प्लिट फेज मोटर आणि कॅपॅसिटर स्प्लिट फेज मोटर. इथे पाहू शकतो आपण स्क्विरल केज रोटर आहे. रोटर तर रोटरच असणार आहे. स्टेटर वाइंडिंग हे दोन वाइंडिंगमध्ये स्प्लिट केलेले विभाजलेले आहेत, त्यालाच आपण मेन वाइंडिंग म्हणतो आणि ऑक्झिलरी ऑर स्टॅटर वाइंडिंग म्हणतो, ऑक्झिलरी किंवा स्टेटर वाइंडिंग म्हणतो. 1.10.4 स्प्लिट फेज मोटर. सिलेबस टॉपिक 1.10.4 टाइप्स ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर. ओके, सिंगल फेज इंडक्शन मोटरचे प्रकार. प्रॅक्टिकली सम मॉडिफिकेशन्स आर मेड इन ऑर्डर टू मेक रिझल्टंट स्टेटर फ्लक्स. ओके, रिझल्टंट स्टेटर फ्लक्स जो आहे तो मिळवण्यासाठी प्रॅक्टिकली काही बदल केलेले असतात. इन ऑर्डर टू मेक द रिझल्टंट स्टेटर फ्लक्स बिकम्स रोटेटिंग टाईप इन्स्टेड ऑफ being an alternating one, because the torque produced by rotating field is a unidirectional one. This torque can then make the motor self-starting. Okay, some of the methods used to make an induction motor self-starting are as follows. Based on these techniques,
The single phase induction motors are classified as follows: split phase induction motor, capacitor start induction motor, capacitor start capacitor run induction motor, शेडेड पोल इंडक्शन मोटर, शेडेड पोल इंडक्शन मोटर. आता जे मोटरचे प्रकार आहेत सिलेबस टॉपिक 1.11 स्प्लिट फेज इंडक्शन मोटरमध्ये या सिंगल फेज इंडक्शन मोटरचे सर्व प्रकार एक्सप्लेन केलेले आहेत. तो आपण सिलेबस टॉपिक नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी पाहिल्यात ते एकदा रिवाइज करूयात. ओके, सिलेबस टॉपिक 1.9 प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ थ्री फेज इंडक्शन मोटर. थ्री फेज इंडक्शन मोटर ऑपरेट होण्याचे नियम तत्व आपण पाहिलेत. ओके, त्याचबरोबर सिलेबस टॉपिक 1.9.1 डायरेक्शन ऑफ रोटेशन. ओके, सिलेबस टॉपिक 1.9.2 कॅन द ॲक्च्युअल स्पीड एन बी इक्वल टू एन एस नॉट, दिस इज नॉट पॉसिबल. सिलेबस टॉपिक 1.9.2 मध्ये आपण ते पाहिलं. सिलेबस टॉपिक 1.10 सिंगल फेज इंडक्शन मोटर्स, त्याच्यामध्ये 1.10.1 कन्स्ट्रक्शन ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर, प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन आपण पाहिले. ओके, पुन्हा सिलेबस टॉपिक 1.10.2 डबल रिव्हॉल्विंग फील्ड थिअरी काय असते ते सुद्धा पाहिलं, की ज्याच्याने सुद्धा इंडक्शन मोटरला सेल्फ स्टार्टिंग बनवणे पॉसिबल नाही आहे. ओके, मग त्यानंतर सिलेबस टॉपिक 1.10.3 स्प्लिट फेजिंग प्रिन्सिपल ऑफ स्टार्टिंग, स्प्लिट फेजिंग प्रिन्सिपल ऑफ स्टार्टिंग तो पाहिला. सिलेबस टॉपिक 1.10.4 टाइप्स ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटर आपण पाहिले. ओके, स्प्लिट फेज इंडक्शन मोटर, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, शेडेड पोल इंडक्शन मोटर. ओके, आता हे जे सिंगल फेज इंडक्शन मोटरचे जे 4 प्रकार आहेत ते आपण सिलेबस टॉपिक 1.11 मध्ये नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट लेक्चरनुसार पाहणार आहोत. सो नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट व्हिडिओसाठी पाहत राहा इलेक्ट्रिकल इंजिनियर, अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.